नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी आवडल संजय भोसले। इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम। कोविड लॉकडाऊनच्या महामारीच्या काळात ग्रामीण भागातील मुले शिक्षणापासून वंचित राहिली आणि म्हणून मला कल्पना सुचली इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांना या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी। आणि आपण हे चॅनेल सुरू केलं आणि बघता बघता या चॅनेलला तुम्ही सर्वांनी इतका उदंड प्रतिसाद दिला की हे चॅनेल 1 लाखाकडे चाललेलं आहे आणि आपले कुटुंब आता हळूहळू मोठं होत चाललेलं आहे। तुम्ही सर्वांनी मला दिलेल्या या प्रेमाबद्दल मी तुमच्या सर्वांची शतशः आभारी आहे। विद्यार्थी मित्रांनो, चॅनेलच्या खाली असलेल्या लाल बटनावर क्लिक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा आणि इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलचा सर्वांनी लाभ घ्या। पहा, आपलं कुटुंब 1 लाखाकडे जात आहे। 99,974। लवकरात लवकर फास्ट सगळ्यांनी लाल आयकॉनवर क्लिक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा। इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम खूप छान। तुमच्या सर्वांच्या प्रेमाचं मी स्वागत करत आहे। 99,999 1 लाख। थँक यू व्हेरी मच। इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम ही चॅनेल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानत आहे। असेच प्रेम राहू द्या आणि आपण लवकरात लवकर 10 लाखाकडे जीत घेऊया। धन्यवाद। इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल आपलं बघता बघता 1 लाखाकडे चालले। विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या प्रेमाबद्दल इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल खेडोपाड्यात शहरी भागात सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे। चला तर मग मला चॅनेलच्या खाली जे लाल रंगाचं बटन दिसते ना, त्याच्यावर क्लिक करा, सबस्क्राइब करा आणि शेअर करा। इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल। अगं अरुणा, तुझ्या चॅनेलचं सुरुवात झालेलं आहे। हो अगं, माझ्याकडे आलीच पाहिजे। तुम्हाला माहितीये का, हे बघा, हे आहे सिल्वर प्ले बटन। इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलचं माझं हे सिल्वर प्ले बटन। चला आपण हे अनबॉक्सिंग करूया। चला लवकर चला आपण हे सिल्वर प्ले बटन कसले पाहूया। 1 मिनिट, मी याला अनबॉक्सिंग करूया। काय असेल याच्यामध्ये? काहीतरी खास सुंदरच असणार आहे। पण वाव, किती छान ना। सुंदर आपण पाहूया। वाव, विश्वादित्य अरुणा संजय भोसले 1 लाख सबस्क्रायबर। आणि लवकरात लवकर गोल्ड बटनची मागणी मला ठरवा।